फेमस मालवणी कट्ट्यामध्ये आज आपण मशरूमची भजी बनवूया। त्यासाठी आपण मशरूम इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे। 2-3 पाण्याने आपण याला धुवून घेतलेले आहे आणि ह्याच्यावरती जे बारीक असं साल असतं ते आपण सुरीच्या साहाय्याने काढून घेतलेले आहे। हे बघा, भरपूर अशी हेल्दी रेसिपी आहे। चला मग पटकन साहित्य पाहून घेऊया। मशरूमची भजी बनवण्यासाठी आपण 1 वाटी बेसन घेतलेला आहे, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ। इथे आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण ह्यांची पेस्ट बनवून घेतलेली आहे। आपण इथे बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण बेसन घेऊया। इथे आपण आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर यांची जी पेस्ट बनवून घेतले ते टाकूया 1 चमचा। चिमूटभर हळद टाकून घेऊया। अर्धा चमचा गरम मसाला टाकूया। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। छान मिक्स करून घेऊया। आपल्याला जाडसर बॅटर बनवायचं आहे भजीसाठी। आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूया आणि छान बॅटर बनवून घेऊया। गुठल्या सगळ्या आपल्याला ह्याच्या मोडून घ्यायचे। मशरूमची भजी एकदा तुम्ही बनवून बघा, छान लागते आणि झटपट होते। आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। हे बघा, थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे। एक 2-3 मिनटं आपण छान फेटून घेऊया। हे बघा, छान आपला बॅटर तयार झालेला आहे आणि सर्व ह्याच्या गुठल्या आपण मोडून घेतलेला आहे। आता आपण भजी बनवायला सुरुवात करूया। आपण साफ करून घेतलेले मशरूम बॅटरमध्ये टाकूया आणि छान डिप करून घेऊया। छान त्याला बॅटर लागलं पाहिजे। आता आपण तेलात सोडूया। आपली मशरूमची भजी छान फ्राय झालेली आहे। आता आपण काढून घेऊया। हे बघा, मस्त या प्रकारे आपण सर्व मशरूमची भजी तळून घेऊया।
आपली आजची मशरूम भजी रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.